मी खाली पाहत होतो. ते पाय कुठे गायब झाले होते. मी विशालला शिट्टी मारत साथ घातली तेव्हा त्यानेही त्यावर प्रतिसाद दिला. पण विशालला नयनचा स्पर्श काहीसा वेगळा जाणवत होता. त्याच्या कानांवर अगदी जवळ एक वेगळाच घरघर आवाज येत होता. जणू त्याच्या कानांना लागूनच कोणाचे तरी ओठ असावेत. इतक्यात मला समोर धुकं कमी होताना दिसलं. तसं माझ्या जीवात जीव आला. माझ्या पाठोपाठ विशालही त्या धुक्यातून बाहेर आला. पण त्याच्या खांद्यावरचा नयनचा हात. नयन, नयन. विशालच्या आवाजाने मी पाठी वळून पाहिले तर धुक्यातून विशाल एकटाच बाहेर पडला होता. पण नयन, तो कुठे गायब झाला होता. नयन कुठे आहे? अरे, आतापर्यंत मला त्याचा स्पर्श अगदी स्पष्ट जाणवत होता. पण धुक्यातून बाहेर येताच तो कुठे गायब झाला. नाही, आपल्याला पुन्हा एकदा तिथे जावंच लागणार. आपण नयनला असं एकटं नाही सोडू शकत. माझं वाक्य पूर्ण होतो न होतो तोच त्या धुक्यातून जोरजोरात हसण्याचे आवाज ऐकू आले. किचकंडी हे वाटतं तितकंच सामान्य भूत नव्हतं. तिच्यावर मात करणंही तितकंच कठीण काम होतं. असं म्हणतात, किचकंडी या भूताची आत्मा ही तिच्या प्रेताच्या एका ठराविक अंगाला चिकटून राहते, खास करून तिच्या हाडाला. अशा वेळी ते हाड जाळून राख करणं हाच एक उपाय आपल्याकडे उरतो. काही वेळा काही तांत्रिक त्या हाडाला आपल्या ताब्यात घेऊन तिला आपल्या वशमध्ये करतात. किचकंडीची अजून एक गोष्ट भयानक मानली जाते. ज्याप्रमाणे किचकंडीचे पाय उलटे असल्याचे प्रथमदर्शी लोक सांगतात, त्याचप्रमाणे काही लोक असाही दावा करतात की तिचे पाय उलटे नसतात, तर तिचं डोकंच विरुद्ध दिशेला असतं. तिने आधीच नयनला तिच्या फेऱ्यात घेतलं होतं. आता आम्हाला तिच्या दिशेने परत येताना पाहून ती जोरजोरात हसू लागली. माझ्या हातात असलेली दैवी दोरा बांधलेली काठी हाच काय तो आता आम्हाला आधार होता. आम्ही पुन्हा एकदा त्या धुक्यात शिरलो. आम्हाला यावेळी काहीतरी भयानक आवाज ऐकू येऊ लागले. जणू एखादी चेटकीण काहीतरी भयंकर हवन करत आहे. त्यासोबतच विचित्र किंचाळण्याचे आवाजही आमच्या कानावर पडत होते. हे सगळं नेमकं काय चाललं होतं? मी आणि विशाल एकमेकांचे हात लहान मुलांसारखे घट्ट पकडून होतो. तो आवाज आमच्या चारही बाजूनी येत होता. सोबतच कोणतरी विजेच्या वेगात आमच्या अवतीभवती फिरत होतं. आम्ही मनातल्या मनात सगळ्या देवांची नावं घेत होतो. या संकटातून काहीही कर, पण आम्हाला बाहेर काढ, हेच आमचं मागणं सुरू होतं. तोच आमच्या कानावर एका मुलीच्या रडण्याचा आवाज ऐकू आला. मी टॉर्चच्या मदतीने सगळीकडे त्या आवाजाचा माग काढत होतो. पण या नादात मी हेच विसरून गेलो की मी नेमका कुठून आलो होतो आणि कुठे जाणार होतो. इतक्यात विशाल काहीतरी कुजबुजला. अरे, तिथे बघ, काहीतरी हालचाल जाणवते. मी देखील आता त्याच दिशेने पाहत होतो. कपाळावर आठ्या आणून डोळे छोटे करून समोरील दृश्य पाहण्याचा केविलवाणा प्रयत्न करत होतो. आणि मला ते दृश्य दिसलं. एका मुलीला एक बाई फरफटत घेऊन चालली होती. तिने अक्षरशः तिच्या केसाला पकडलं होतं. त्या बाईचा अवतार एखाद्या चेटकिणीसारखा वाटत होता. ती संपूर्ण विवस्त्र होती. दुसरीकडे ती मुलगी, तिला प्रचंड वेदना होत होत्या. ती तिच्या हातांना पकडून होती जेणेकरून तिच्या केसांवरचा ताण कमी व्हावा. त्या बाईला मात्र कसलीच पर्वा नव्हती. ती तिला आमच्या 15-20 फुटांवरूनच फरफटत घेऊन गेली. ती मुलगी साधारण 20 वर्षांची होती. तिचे नाजूक डोळे मलाच पाहत होते. माझ्याकडून तिला अपेक्षा होत्या. मला तिच्या मदतीला जावं लागणार होतं. मी 2 पावलं पुढे गेलो. तोच विशालने मला मागे ओढलं. त्याने नजरेनेच मला काहीतरी दाखवण्याचा प्रयत्न केला. मी त्या दिशेने पाहिलं. त्या बाईच्या दुसऱ्या हातात एक मोठं हाड होतं. माझे डोळे भीतीने मोठे झाले. याचा अर्थ त्या किचकंडीलाही तिनेच धाडलं होतं. मला क्षणात मांत्रिकाची आठवण झाली. तो ज्याप्रमाणे सर्व भूतांना आपल्या ताब्यात ठेवायचा, ही तशीच तर नव्हती ना? ती बाई आमच्या समोरच त्या मुलीला जंगलात फरफटत घेऊन गेली आणि मी तिच्या मदतीसाठी काहीच करू शकलो नाही. आम्ही नक्कीच एका मोठ्या संकटात सापडलो होतो. पण नयन कुठे होता? तो ठीक तर होता ना? आम्ही आता काय करायला हवं होतं? तोच माझ्या डोक्यावर मागून जोराचा प्रहार झाला.
मी धडपडलो आणि खाली कोसळलो. कौन हो तुम और यहाँ क्या कर रहे हो? तुम उनमें से ही हो ना जो हमें तड़पा के मजे लेते हैं? अभी हमारी एक लड़की को कोई उठा के ले गया. बोल कहाँ है वो? 3-4 माणसं आमच्या भोवती गोळा झाली होती. त्यांनी विशालला पकडलं होतं, मला जखमी केलं होतं आणि ते वेगळ्याच भाषेत आमच्याशी संवाद करू पाहत होते. मला त्यांचं तोडकं मोडकं लक्षात येत होतं, पण ते थेट आम्हालाच दोषी धरत होते. त्यांच्या डोळ्यात आग होती. ते प्रचंड रागात, द्वेषात होते. मी थोडा जरी विरोध केला असता तर त्यांनी मला जीव घ्यायलाही कमी केला नसता. मी त्यांना पूर्ण समजवायचा प्रयत्न करत होतो की त्यांच्या मुलीला आम्ही नाही तर एका चेटकिणीने पळवलं आहे, पण ते आम्हाला तिच्यातलाच एक समजत होते. जा उसे ढूंढ के ला, तब तक ये लड़का हमारे कब्जे में रहेगा. अगर तुम्हें ये जिंदा चाहिए तो ये ले, ये खंजीर उस चुड़ैल के शरीर में घुसा. असं म्हणत त्यातीलच एकाने माझ्या डोक्यात जोरदार लोखंडी सळी मारली. माझ्या कानात एकच सुन्न आवाज येत होता. डोळ्यांपुढे अंधार झाला होता. विशालचं लांबूनच हळूहळू ओरडणं माझ्या कानावर पडत होतं आणि एकदाच सगळं शांत झालं. मी तिथे किती वेळ बेशुद्ध होतो मलाच माहीत नाही. ज्या मैत्रीच्या जीवावर आम्ही हा प्रवास करत होतो तीच मैत्री या प्रवासाच्या अगदी सुरुवातीलाच विखरून गेली होती. माझे डोळे उघडले तेव्हा आसपासचं धुकं कमी झालं होतं, पण अजूनही सर्वत्र अंधारच होता. माझ्या डोक्यातून निघालेलं रक्त गालापर्यंत आलं होतं. मी दोन्ही हाताने जोर लावत स्वतःला वर उचललं. तशा भयंकर वेदना माझ्या डोक्यात झाल्या. जीवघेणी कळ मस्तकातून निघाली. काही वेळातच वास्तव्याची जाणीव झाली आणि माझे डोळे आपणच पाणावले गेले. मी पुरता एकटा पडलो होतो. ना माझ्यासोबत गुरुजी किंवा काठोड्यावाले बाबा होते, ना माझे कोणी जिवलग मित्र. सोबत होता तो अंधार, फक्त काळाकुट्ट अंधार. समोर मला अंधारात चमकणारा एक खंजीर दिसला, एक जुन्या काळातील चाकू. याने मला त्या चेटकिणीला संपवायचं होतं. नयनही कदाचित तिच्याकडेच होता. तिला संपवलं की मला नयन मिळणार होता आणि मग इथे ही माणसं ही मरताच माझ्या दुसऱ्या मित्राला म्हणजेच विशाललाही सोडणार होती. मी कसा तरी जागेवर उभा राहिलो. इतका वेळ माझी टॉर्च चालूच होती. मी ती हातात घेतली. समोरच रस्त्याखाली माझी काठी पडली होती. मी तो खंजीर कमरेच्या पट्ट्यात खोवला आणि काठी पुन्हा एकदा माझ्या हातात घेतली. ती चेटकिण याच रस्त्यावरून खाली जंगलाच्या दिशेने गेली होती. मी देखील आता त्याच मार्गाने जंगलात जायचं ठरवलं. डोक्याला हात लावून पाहिलं. पाठचे काही केस अजूनही रक्ताने ओलेच होते, तर काही रक्त सुकून एव्हाना कडक झालं होतं. त्यामुळे रक्तस्राव आता जवळपास बंद झाला होता. मला यावेळी जे टाळायचं होतं माझ्या नशिबी नेमकं तेच आलं होतं. समोर गर्द झाडी होती. मोठमोठी झाडं दिसत होती. या जंगलात नेमकी कोणती श्वापदे होती याची मला जराही कल्पना नव्हती. पायाखाली संपूर्ण सुकलेला पालापाचोळा पडला होता. न जाणो खाली एखादा सरपटणारा प्राणी असला तर, म्हणून मी टॉर्च सोबतच हातातील काठीनेही वाटेचा अंदाज घेत चाललो होतो. मी काही अंतर आत आलो होतो. तोच माझ्या काठीला काहीतरी मऊसर जाणवलं. जणू माझी काठी एखाद्या मऊ रबरासारख्या वस्तूवर टेकवली गेली असावी. मला तर तो आधी एक सापच वाटला, पण तो आकार फार मोठा होता. मी काठीनेच आजूबाजूचा पालापाचोळा बाजूला करायचा प्रयत्न केला. मला तिथे जे सापडलं त्याने माझ्या शरीरातील त्राणच निघून गेला. ते एक प्रेत होतं. त्याला पाहताच माझ्या मनात आधी नयनचा विचार आला. मी लगेचच खाली बसून त्या प्रेतावरचा पालापाचोळा बाजूला करू लागलो. मी त्याच्या छातीपोटावरून कचरा बाजूला केला. त्याचे कपडे, त्याचं शरीर. नशिबाने ते प्रेत नयनचं नव्हतं, पण त्या प्रेताची अवस्था फार भयानक होती. त्याचं डोकंच तिथे नव्हतं. तेवढ्यातच त्याच्या छातीवर ठेवलेल्या माझ्या हाताला कसली तरी जाणीव झाली, त्याच्या हृदयाच्या ठोक्यांची. मी जागीच धडपडलो. मी सरपटतच मागे झालो. तसं ते प्रेत जागेवर उठून बसलं. ते मुरकट्टा भूत होतं. नेपाळमधील सर्वात प्रसिद्ध आणि तितकंच भयंकर असं भूत. मुरकट्टा भूताला त्याचं डोकंच नसतं. त्याचे डोळे आणि तोंड हे त्याच्या छातीवर आलेले असतात. हे भूत बहुतेकदा जंगलातच आढळतं, पण कधी कधी हे भूत घराजवळही येतं. ते डोकं नसलेलं प्रेत बघता बघता माझ्या समोर उभं राहिलं. मी देवाचं नाव घेत तिथून पळू लागलो.
मला माझ्या पायाखाली येणाऱ्या पालापाचोळांचा आवाज अगदी स्पष्ट ऐकू येत होता, पण तो फक्त माझ्याच पायानी येत नव्हता. मी पाठी पाहिलं तर हे मुरकट्टा भूत तितक्याच वेगात माझ्या पाठी धावत होतं. चॅनलवर अपलोड केलेल्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ आवडला तर आमच्या मेहनतीचा मोबदला म्हणून तो लाईक करून मित्रांसोबत जरूर शेअर करा. चॅनलवरचे इतर व्हिडिओ पाहण्यासाठी इथे क्लिक करा. तसेच चॅनलवरची प्लेलिस्टही चेक करा. दर दिवशी नवनवीन भूतांचे व्हिडिओ बनवून मी तुमचं मनोरंजन करत राहू याची खात्री बाळगा.